तर खिचडी भात झालेलो असा. तर इकडे खिचडी भात असा 2-3 माणसांसाठी 1 2 3 माणसं असतात. जरी तर वखत लावलेली असा. बोटा बघू नको माझी बोटा मोडली होत. चाप कॅच मागत पडल्या कॅच बघा बघू क्रिकेट प्रेमी आम्ही. हे बघा मारा तर आम्ही नमस्कार मित्रांनो, मी मॅडिंदेकर आमच्या पुणे यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांना पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ अशी स्पेशल असा. स्पेशल म्हणजे जास्त स्पेशल म्हणजे आमच्यासाठी ती स्पेशलच असा. तर मीटअप आज भरपूर दिवसांनी झालो असा माझो आणि सूरजचो. तर सूरज कुठचो सूरज जाधव ते का तुम्ही जास्त आपल्या व्हिडिओत बघितलाच नाही. तर त्याच्या घरी मी आणि आपलो संदेश तांबे दोघंजण इलाव. तर एक छोटीशी फक्त मीटअपची पार्टी होती. ती पार्टी आम्ही अरेंज केला. सगळा झाला. काहीतरी आपण फ्लॉवर भात बनवूया किंवा खिचडी भात बनवूया. खिचडी भात. तर मग सूरज बोललो आपल्याकडे सामान असा. तर सामान असा थोडक्यात म्हणजे व्हेजमध्ये जा सामान आपल्याला लागतं जा सगळा असा थोडक्यात. तर आपल्याला टोमॅटो वगैरे बटाटे कांदे वगैरे लागतेला येते. बघा इकडे येते कांदे वगैरे बटाटे वगैरे धुता बेसिंगमध्ये. त्याच्यानंतर आणि काय लागतं ह्याच्यातला मिरची पण असा. तर तू आता काय बनवतलंस? खिचडी भात की फ्लॉवर भात? खिचडी भात. फ्लॉवर जरी नसलो तरी आपण वाटाणा भात बनवू शकता. वाटाणे आता बॉईल करून गेलं तर काही तास लागतो. हा मग ठीक आहे, आपण आता खिचडी भात बनवत आहोत. तर खिचडी भातसाठी लागणारा साहित्य तुम्ही आता शॉर्टकट जर सामान बघत असाल ह्या परिस्थितीत तर बघा. आता माझी बोटा बघू नको, बोटा मोडलेली असतात बॉल खेळताना क्रिकेट खेळताना. तुम्ही मागच्या व्हिडिओत जर बघितला असाल तर तुम्हाला समजात. टोमॅटो बटाटे कांदो आणि लसूण आणि इकडे थोडासा आला. आता बनवता कोणा? संदेश. तुमका पण माहिती आहे पण कुक चांगला करते म्हणजे जेवण वगैरे चांगला बनवते. आपलं भाई पण चांगलं जेवण बनवता. त्याच्यानंतर इकडे संदेश असा तो पण चांगलं जेवण बनवता. तर आता संदेशाक सांगलं की तूच काहीतरी आता बनव. तर तो बोलला माका असा असा सामान लागतला. तर जेवढा असा त्याच्यात आपण आता सक्सेस करूया. बॉर्नविटा की काय आता घी आता तीळ. हा पांढरे तीळ काय हा चलता भाई. तुकडा भाई तुकडा कोलम राईस आपण किती प्रेमान खाता अशी. म्हणजे म्हणतात ना मित्र भरपूर असतो पण त्याच्यात एका दुसरं काहीतरी ना चांगलं असतं. मग आम्ही ना भरपूर मित्र शोधत नाही, एकच दुसरं ना मित्र शोधतात. कळलं का? आणि भरपूर जण असतात माझे 100 मित्र होत पण त्याच्यातले ना 50 जण चांगले होत. मग आम्ही 50 जण चांगली शोधतो, 100 जण मित्र नाही शोधत. ही आपली या आता मिळून जा तात्काचे काय उपयोग येणार. तुझ्यासाठी ठेवलं तर म्हणून तुझा विचार. या कटिंगचा सगळा सामान मी एकासाठी घाल टाकलं किती. आता बाहेर आणि काय त्या बघूच रवायचा नाही म्हणजे माका काय माहिती तुला टोप ते का टोप 10 किलोचं याच्यात पण बनवी माझा काहीच नाही. येते ना 2 येते 10 किलोचे येते. पंख्यावर तुका मला बंद होतो रे गॅस. अरे होतो नॉर्मल एकदम नॉर्मल ठेवलं झाकण मारतो. गेला असला पण हा काय नको तिकीट तू उघड. काय भाई तुला
तर बघा कांद्याची फोडणी दिलेली आहे. वास घमघमीत. तेल टाकलं तू नंतर तेल. हा सॉरी. तू काहीतरी घेऊन ये. तू आता काय चला ना डोक्यात. तू काहीतरी घेऊन ये. हा घचाक घुचूक. ए नेपाळी त्यांची कावली बहिणीवर. हा हल्ला का हे पड. नाही मग नाही घासूच सोडून दे. काकी येतली मग. टोमॅटोची मस्तपैकी पेस्ट झालेली असा. थोडक्यात ह्यो खिचडी भात आपल्या डिफरंट मध्ये बघूक भेटतात. डिफरंट मध्ये खाऊक भेटतलो आमका, बघूक भेटतलो तुमका. आता एवढा डोका मॅड झाला आता ना जेवणाच्या गोष्टीवर ना. तर आता आपण बघूया थोड्या वेळातच त्यांच्या आतमध्ये किचनमध्ये भात करता खिचडी भात. पण त्याची प्रोग्रेस तिचे ह्या असं पॅटर्न जरा वेगळे असतात. तर खिचडी भात झालेलो असा. तर इकडे खिचडी भात असा 2-3 माणसांसाठी 1 2 3 माणसं असत. गावचा घरात कंकोले गावचा. आता बस का बाहेर फिरते काय. फिरतं काय अजून 4 मधला लोणचा. हा ना तरी पण ठेव. चल. तर चला मग आता आम्ही आता जेवू बसला. तर पुढ्यात जारमध्ये लोणचा असा. इकडे आपलं खिचडी भात असा. इकडे लागलं तर मीठ असा. भेटूचं काम चालू. ओके आता येईल क्लिअर. तर चला मग जेवूया मग बघूया पुढचं प्लॅन काय असा. तर आम्ही चालला होता देवगडात. रात्रीचे वाजले 6:15. तुमचा मी दाखवू शकतो. 1 मिनिट काय मोबाईल दाखवतो. हे बघा 3:15 वाजले. 3:15 झाले. आम्ही चालला होता देवगडात. पुढे गाडी कोणाची. गाडी मनसुबाची गाडी. मनसुबाची काय ती पत्रवाल्यांची गाडी. तेच नगरपंचायत. नगरपंचायत नाईटला पण असत आहे मग. नाश्ता काय भेटतं का बघून जा. भूक लागली आहे. सुरतच्या घराला जाऊ लाव. पण मिसळ पाहिजे भात माका आवडली ना. थोडं भात माका आवडलो. बरोबर आवडलं. झोपला असेल. चला मित्रांनो आम्ही चाललो डायरेक्ट आता देवगडात. एकदा टाकेल टॉर्च माहितीची चालू व्हिडिओ चालू. मला म्हणता टाकेल टॉर्च मार देवगड नांदगाव पर्यंत जात का बघतो गाडी. नांदगाव किंवा देवगड पर्यंत जरी गेली तरी बस झाली. किंवा तळेबाजार पर्यंत. अरे आरामात खाली ऑन केलं की ऑफ केलं. नाही रेग्युलर आपलं असतं तसंच. हा म्हणजे रिझर्व वगैरे लावलेली असा. बोटा बघू नको माझी. बोटा मोडली होत. चाप कॅच मागत पडले. कॅच बघा बघू क्रिकेट प्रेमी आम्ही. हे बघा तर आम्ही बोटा मोडली तरी त्याची हौस काय फिटत नाही. आता लावून आपल्या जाणवली नाश्ता करू. अच्छा हा. आता मी जेवला जस्ट 1-1.5 तास झालं असलं. पण तरी पण भूक लागल्या. चल गाडी स्टार्ट कर.
धुक्या बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आम्ही उतरला असा आता ढाब्यावर, आमच्या मामाच्या ढाब्यावर. चुलत मामा आपण ते उतरलो कशात नाश्ता करूसाठी. तर मुन्ना आता हे बघा तुम्ही बघू शकता असं मुन्ना बसलो आहे. आमका जाऊचा आता देवगडात, पण बघू आता किती वाजतात काय वाजतात जाऊ. ते मामा तुम्ही बघू शकता पाठीमागे ते मामा उभा, ते नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि हे कस्टमर बघा, ह्यो मुंबई गोवा हायवे. तुमका अंधारात का दिसत असत का माहित नाही, पण धुका लय पडला. सकाळचा धुका 3:45 वाजता दिले. सकाळचा धुका हा बघा बघू शकतास तुम्ही, नॉन स्टॉप धुका. बाकीचो इंटरव्ह्यू नंतर आम्ही नांदगावात आम्ही गेल्यावर तुमका दाखवतो. नांदगाव नंतर तर मित्रांनो आम्ही इलाव आमच्या मामाच्या दुकानात. हे बघा हे आमचा मामा आणि आमचा इलाला डबल ऑमलेट, अजून सिंगल ऑमलेट येऊचा आम्ही तयार करता. आम्ही करता अजून मुन्ना वाट बघता येता कधी येता. माका जाम भूक लागत नाही. माका जाम भूक लागली. सिंगल ऑमलेट सांगल्या मागा पुन्हा रेटवलं भात व्यवस्थित हा. मी 2 वेळा भात घेतला आणि संध्यान घेतला आणि एक वेळा आवडत नाही. आता त्याला भूक लागली. तो राईस माका आवडत नाही म्हणून मी जास्त जेवतो. पण तो राईस बनवला कोणी? संध्यानच बनवला. मीच बनवलंय, पण जास्त माका आवडत नाही. तर आम्ही आता हे बघा ह्या डबल ऑमलेटीला आम्ही आता खाणार आणि डायरेक्ट तुमका नांदगावात आम्ही भेटतो. नांदगावच्या पुढे म्हणजे टाकून झाल्यानंतर नांदगाव जातला पेट्रोल टाकतला, असल्या जातला व्यवस्थित आणि एकदम दवबी पडता. हे बघा ह्यो मुंबई गोवा हायवे आहे मित्रांनो. हे बघा गाडी दुसरी आयशर नाही काय गेली, आयशरच गेली ना. त्या मित्रांनो आमचे नवीन मित्र एक भेटलेलो. नवीन मित्र म्हणण्यापेक्षा एक चाचा होते ते भेटलेले. तर मुन्ना त्यांना बाय बाय करता. क्लासिक लाईट लावल्या, लाईट त्यांच्या गाडीची मात्र पॉवरफुल आहे. आणि ही त्यांची गाडी आहे MH08 BC 9295. तर मित्रांनो मित्र गेलेलो होतो आपलं. आता गेले खर डायरेक्ट गोवा. अशी माणसं भेटली ना लय भारी वाटतं. कारण का ना आपण ड्रायव्हर घराण्यातले आहोत, त्यामुळे आपल्याकडे भारी वाटतं. आणि ते पण आता मित्रांनो खय चाललेच माहिती आहे, गोव्यात चालले डायरेक्ट. त्याच्यामुळे आता थांबतेले खय डायरेक्ट बांधत जाऊ. ओके मामाकडे येले चाय पिऊ, चाय पिल्याने चालली. मामा पाणी पिता सकाळी एवढा लवकर. चल माझा पण ऑमलेट इला. ओके चल आपण डायरेक्ट भेटूया आता नांदगाव क्रॉस करून डायरेक्ट पेट्रोल भरून देवगडा. चल बघूया सकाळच्या वाटीवर काय मासे भेटतात. बंद केलंय नाही रे. तर मित्रांनो तुम्ही आता पुढे बघितलं असतालाच की पुढे मी देवगडात जाऊक नाही. तर मग देवगडात जाऊक नाही. एवढा सकाळी आम्ही बाहेर पडलो देवगडच्या भाटीवरती जाऊसाठी, माशांच्या लिलावासाठी जायचं होता. पण खरं सांगायचं तर गाडीची अशी गोष्ट झाली की चेन ना आपोआप पडाक लागली. म्हणजे चेन सेट थोडंसं बाजूच होतो गाडीचं बाईकचं, तर चेन पडाक लागली. आणि चेन अशा ठिकाणी पडाक लागली ना, म्हणजे ते अशी ज्या जागेवरती चेन पडली ते पॉईंटच बेकार होते. ह्याचं आम्ही नंतर विचार केला. म्हणजे जानवलीत रतंबे व्हाळ म्हणून असा थंय चेन पडली. चेन जर पुढे व्हायचं सावडावच्या तिकडे जरा पुढे गेला तर तिकडे मग चेन पडली. त्याच्यानंतर मग आणि त्याच्या पुढे चेन पडली. म्हणजे नांदगावात गेला आणि नंतर विचार केला आता शेरगाव जाताला सगळे चढाव वेडाव लागतले. तर म्हटलं असा जर लपडा झाला तर मग काय करूया. तर मग सकाळी 6 वाजेपर्यंत मग काय तिकडे थांबला. थोडं उजेडेपर्यंत थंडी पण भरपूर लागत होती. म्हटलं उजाडला की कणकवलीत जाय. आम्ही नांदगाववरनं परत रिटर्न येलो. आणि येताना मित्रांनो ना एकदा पण चेन पडूक नाही. ह्याचा विचार आम्ही नंतर केला की काहीतरी म्हणून सीन झालो आपल्यासोबत. कारण काय जाताना चेन पडली 3 वेळा आणि येताना एकदा पण नाही. आणि उलट आम्ही सकाळी येताना फास्ट पण येलो आणि रात्री जाताना स्लो जात होता. तर
त्याच्यामुळे तुमका देवगडच्या पुढची एवढे भूक भेटली नाही मित्रांनो. तर मग बाकी काय नाही याच सांगायचं होतं. तर ह्या एवढीशा व्हिडिओ तुम्ही लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटे येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय.